यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी समोर येते, बातमी आहे नागपुरातून। नागपुरातील आपल्या भाषणामध्ये शरद पवारांनी भाजपचा खरपूस समाचार घेतलाय। अनिल देशमुखांना जो त्रास दिला जातोय, जनता त्या त्रासाचा प्रत्येक मिनिट वसूल करेल अशा शब्दात पवारांनी भाजपला खडे बोल सुनावलेत। अजित पवारांच्या बहिणींच्या घरी झालेल्या आयकर विभागाच्या कारवाईवर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय। अजित पवारांना हात लावता येत नाही म्हणून त्यांच्या बहिणींवर आरोप केले जात आहेत। त्यांच्या घरी 20-20 अधिकारी येऊन बसले असं सुद्धा पवार म्हणालेत। नागपूरमधील एका कार्यकर्ता मेळाव्यात पवार बोलत होते। प्रत्येक तासाची ही किंमत ही आज का उद्या वसूल झाल्याचे दाखवते।